नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर देशपांडे आपल्या सर्वांचं आयुर्वेदा अकॅडमी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठी भाषेमधून अशा स्वरूपाची ही मालिका आहे. आज आपण लशुनादी वटी या औषधीची माहिती घेणार आहोत. लशुण म्हणजेच लसूण मराठीमध्ये. आपण हा नित्यनेमाने घरामध्ये याचा वापर करत असतो आणि लसणाची चटणी आणि लसूण अनेक वरणामध्ये, आमटीमध्ये, भाज्यांमध्ये आपण टाकत असतो. तर याचा औषधी उपयोग लक्षात घेऊन त्यापासून या गोळ्या बनविलेल्या आहेत. पण लसूण आदी शब्द आहे. तर आदी याचा अर्थ केवळ लसूण नाहीये यामध्ये. इतरही काही घटक द्रव्य आहेत. तर लसुनादी वटीमध्ये कोणती घटक द्रव्य आहेत? तर लसूण तर मुख्य आहे. त्याच्या जोडीला त्रिकटू म्हणजे सुंठ, मिरे, पिंपळी हे तीन, ज्याला त्रिकटू म्हणतात, स्पायसेस. कटू याचा अर्थ तिखट चवींचे हे पदार्थ आहेत. त्याच्यानंतर हिंग म्हणजे ॲसाफिटिडा, ज्याचा अँटीस्पॅझमोडिक प्रॉपर्टी आहे. म्हणजे मुरडा कमी करण्याचं सामर्थ्य या हिंगामध्ये आहे. तसं हिंगवाष्टक चूर्ण असं बाजारामध्ये सुद्धा मिळतं. हिंगाचा पूर्वीच्या काळी पोट दुखायला लागल्यानंतर बेंबीच्या भोवताली कोमट पाण्यामध्ये ते हिंग मिसळून लेप सुद्धा केला जायचा. या लशुनादी वटीमध्ये सैंधव आहे आणि शुद्ध केलेलं गंधक सुद्धा आहे. लशुनादी वटीच्या या सगळ्या घटक द्रव्यांना लिंबाच्या रसाच्या भावना आहेत. लशुनादी वटीला काही वैद्य मंडळी किंवा काही ग्रंथांच्या मध्ये, काही पुस्तकांच्या मध्ये गंधकवटी असं नावही दिलेलं आढळतं. गंधक रसायन हा वेगळा बरं का. गंधक रसायन हे औषध वेगळं आहे. पण लशुनादी वटीला गंधकवटी असं काही ठिकाणी म्हणलं जातं. आता या घटक द्रव्यांचा जर विचार केला तुम्ही, म्हणजे लसूण आहे, सुंठ, मिरे, पिंपळी आहेत, हिंग आहे, ही सर्व औषधी द्रव्य जाठराग्नी प्रदीप्त करणारी म्हणजेच दीपन आणि पाचन आहेत. ज्याला ॲपेटायझर आणि कार्मिनेटिव्ह असं म्हणता येईल. आता आपल्या पोटामध्ये तुम्हाला माहिती आहे की गॅस्ट्रिक ज्यूस असतो, ज्याच्यामध्ये पेप्सिन आणि पेप्सिनोजेन अशा प्रकारचे एन्झाईम, हायड्रोक्लोरिक ॲसिड असतं. पुढे गेलात तर इंटेस्टिनल ज्यूसमध्ये इरेप्सिन नावाचं प्रथिनांचं पचन करणारं द्रव्य असतं. लायपेज नावाची एन्झाईम्स असतात. हां, आणि सुक्रेज, माल्टेज, ग्लुकोजचं पचन करणारी काही त्याच्यामध्ये एन्झाईम्स असतात. त्याच्या जोडीला पॅनक्रियाटिक ज्यूस आहे. त्याच्यामध्ये परत अनेक प्रकारची एन्झाईम्स आहेत. तर या सर्व एन्झाईम्सला आणि या सगळ्या प्रकारच्या पाचक स्त्रावांना, म्हणजे गॅस्ट्रिक ज्यूस, इंटेस्टिनल ज्यूस, पॅनक्रियाटिक ज्यूस, बाईल, या सगळ्याला स्टिम्युलेट करण्याचं काम, प्रेरणा देण्याचं काम लशुनादी वटीच्या वापराने होतं. त्यामुळेच या कल्पाचा उपयोग किंवा या औषधाचा उपयोग अग्निमांद्य, अजीर्ण या रोगामध्ये आणि या रोगांच्या मध्ये जे पोटात दुखत असतं, पोटात मुरडा येतो, पोटामध्ये गॅसमुळे गुबारा धरतो, या अपचनामुळे मळमळ करायला लागतं, या सर्व तक्रारींसाठी लशुनादी वटी ही उपयोगी पडते. यामध्ये जे लसूण आणि हिंग आहे, त्या द्रव्यांच्यामुळे आतड्यांच्या हालचाली प्राकृत ठेवायला मदत होते. नॉर्मल पेरिस्टाल्टिक मुवमेंट्स. आतड्यांमध्ये, तसंच मूत्रमार्ग किंवा पित्तवाहिनी म्हणजे बाईल डक्ट, याच्यामध्ये जर कोणत्याही कारणाने अडथळा निर्माण झाला असेल किंवा त्यांच्या प्राकृत हालचाली थांबल्या असतील, ज्याला आपण स्पॅझम म्हणतो, विशेषतः जे आपण रिनल कोलिक असा एक शब्द वापरतो, नाही का? त्याचप्रमाणे इंटेस्टिनल कोलिक नावाचा एक शब्द असतो. आणि तुमच्या बाईल डक्टमध्ये जेव्हा बाईल स्टोन्स होतात, तेव्हाही कोलिक निर्माण होऊ शकतो. तर अशा प्रकारे या सगळ्या कोलिकी पेनमध्ये जेव्हा पेशंट अतिशय असह्य वेदनेमुळे गडाबडा लोळू लागतो,
अशा वेळेला लसूणादी वटी ही जर कोमट पाण्याबरोबर दिली तर या वेदना बऱ्यापैकी तात्काळ कमी होतात. एवढंच नव्हे तर खरं तर अपेंडिसायटिसचा जो अटॅक येतो, हां, अशा वेळेला सुद्धा वातानुलोमक म्हणून, अँटीस्पॅझमोडिक म्हणून लशुनादी वटी उत्तम काम करू शकेल. लशुनादी वटीसाठी सर्वसाधारणपणे कोमट पाणी हे अनुपान द्यावं. पण त्याच्याही पेक्षा आपल्याला असं वाटेल की बाबा याचं कार्य आपल्याला लवकरात लवकर मिळायला पाहिजे. तर पोटात गिळण्यापेक्षा लशुनादी वटी चघळण्याने सुद्धा हा जे त्याचं कार्य आहे ते फार झटपट आपल्याला दिसू शकतं. याची सर्वसाधारणपणे 250 मिलीग्रॅमची एक गोळी जर असेल तर एक गोळी दिवसातून 4 वेळेला आपल्याला देता येईल, विशेषतः अजीर्णासाठी. मात्र ज्या रुग्णांना असा रिनल कोलिक म्हणा, इंटेस्टिनल कोलिक म्हणा किंवा गॉल ब्लॅडरच्या याच्यामध्ये कोलिक आलेला असेल, तर या ठिकाणी मात्र ही गोळी वारंवार जर चघळली दर अर्ध्या तासाने, तर त्याने सुद्धा हा स्पॅझम किंवा मुरडा तात्काळ कमी होतो. आता लशुनादी वटीचं अन्नमार्गावरचे फायदे हे एखाद्यास तुम्हाला आतापर्यंत ऐकले सुद्धा असतील. पण आता जे मी तुम्हाला माहिती देणार आहे, ही निश्चितपणाने तुम्ही पूर्वी ऐकलेली नसेल. लशुनादी वटीचा वापर केवळ अन्नमार्गातच नव्हे, तर शरीरामध्ये कफ प्रकोपामुळे जिथे जिथे अवरोध निर्माण झालेला आहे, स्रोतोरोध आहे आणि कफाचं किंवा फॅटी सबस्टन्सेसचं प्रमाण वाढलेलं आहे, अशा वेळेला ते फॅट कमी करण्याचं काम लशुनादी वटी करतं. थोडक्यात ज्या पेशंटमध्ये स्थूलता आहे आणि अग्निमांद्य आहे, अजीर्ण आहे, अशांमध्ये उत्तम काम करते लशुनादी वटी. म्हणजे त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने अग्निमांद्य बरं होतं आणि वजन पण कमी व्हायला मदत होते. अर्थातच तुम्हाला माहिती आहे की हे जे संतर्पणजन्य आजार आहेत, म्हणजेच वजन वाढण्याच्यामुळे उत्पन्न होणारे आजार, यामध्ये केवळ एका गोष्टीचा आपण वापर करून चालत नाही. म्हणजे तुमच्या खाण्यापिण्यात सुधारणा पाहिजे, व्यायाम करायला पाहिजे आणि मग काही औषधं घ्यायला पाहिजेत. मग ती लशुनादी वटी असेल किंवा त्रिफळा गुग्गुळ हा सुद्धा औषध हे ओबेसिटी कमी करायला मदत करतं. अलीकडच्या काळामध्ये आपल्या खाण्याच्या वेड्यावाकड्या सवयींच्यामुळे पिझ्झा, बर्गर, कोलेस्टेरॉलचं चीज भयंकर वाढत चाललंय. नॉनव्हेज, कोलेस्टेरॉल वाढतं, ट्रायग्लिसराईड वाढतात. विशेषतः लिपिड प्रोफाईल नावाची तपासणी, रक्ताची तपासणी साधारणतः 10 ते 12 तासाचं फास्टिंग करून आपण जरूर करून घ्या. जर आपलं वजन जास्त असेल तर. त्याच्यामुळे डिसलिपिडेमिया ही तक्रार आपल्या लक्षात येईल की माझं त्या व्यक्तीचं कोलेस्टेरॉल 200 मिलीग्रॅमपेक्षा % जास्त आहे किंवा ट्रायग्लिसराईडचं प्रमाण 150 मिलीग्रॅम % जास्त आहे. रक्तामध्ये बॅड कोलेस्टेरॉल एलडीएलचं प्रमाण जास्त आहे. तर या सर्व रुग्णांच्यासाठी ही लशुनादी वटी उपयोगी पडते. अजून एक महत्वाचं, ज्या पेशंटमध्ये इस्चेमिक हार्ट डिसीज AHD म्हणजे ज्यांची अँजिओग्राफी झाली आणि ज्यांना असं कळलंय की आपल्याला ब्लॉकेजेस आहेत, तर या रुग्णांनी सुद्धा लशुनादी वटीचा वापर वैद्याच्या मार्गदर्शनाखाली दररोज एक गोळी याप्रमाणे करायला काहीही हरकत नाही. आता नेहमीप्रमाणे देशपांडे सर शेवटी काहीतरी एक महत्वाचं गोष्ट सांगतात. तर लशुनादी वटीमध्ये एक परत अत्यंत सावधानतेचा इशारा देतो. लसूण ही जी गोष्ट आहे ना मित्रांनो, प्रचंड उष्ण आहे. गार्लिक, लसूण हा अत्यंत उष्ण गुणधर्माचा पदार्थ आहे. त्यामुळे ज्या व्यक्तीची प्रकृती ही पित्त प्रधान आहे, मग नुसतीच एकांतिक पित्त असेल, पित्तवात असेल किंवा पित्त कफ असेल, या व्यक्तींनी लशुनादी वटी वैद्यकीय सल्ल्याशिवाय वापरायची नाही. ज्या रुग्णांच्या मध्ये पित्त प्रकोपक आहार आणि विहारची सवय आहे, म्हणजे काय बाबा, तर प्रचंड तिखट खाणारी व्यक्ती आहे, दारू पिणारी व्यक्ती आहे, मद्यपान, सिगरेट, ड्रग्ज अशी घेणारी व्यक्ती आहे, रात्री प्रचंड जागरण करणारी व्यक्ती आहे. तर असं जेव्हा तुमचं पित्त प्रकोपाकडे जाणाऱ्या काही गोष्टी असतात, प्रचंड प्रमाणात चहा कॉफी पितीये, दारू पितीये, तर लशुनादी वटी द्यायचीच नाही ना, अजिबात द्यायची नाही.
ज्यांना रक्तस्त्रावाची काही ब्लिडिंग प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे काही आजार सुद्धा असतात. हिमोफिलिया नावाचा आजार आहे. हां, आय-टी-पी, इडिओपॅथिक थ्रोम्बोसाइटोपेनिक पर्प्युरा नावाचा आजार आहे. सिकल सेल ॲनिमिया आहे. ज्यांना ज्यांना ब्लिडिंग रक्तस्त्रावाचे प्रॉब्लेम आहेत, थुंकीतून रक्त पडतंय, मूळव्याध झाली आहे, संडासमधून रक्त पडतंय, उलटीतून रक्त पडतंय, थुंकीतून रक्त पडतंय, लशुनादी वटी द्यायची नाही. ज्यांची ब्लिडिंग टाईम, क्लॉटिंग टाईम, रक्ताची तपासणी जास्त रीडिंग दाखवतीये, त्यांना लशुनादी वटी म्हणजे थोडक्यात ब्लिडिंग टाईम, क्लॉटिंग टाईम हे चुकीचं आहे. ॲबनॉर्मल आहे. त्यांना लशुनादी वटी द्यायची नाही. कारण ही उष्ण गुणधर्माची असल्यामुळे याने फायद्यापेक्षा नुकसान होण्याची भीती आहे. काळजी घ्या, घाबरून जाऊ नका. काळजी घेतली की व्यवस्थित होतं. म्हणून अशा काही औषधांमध्ये डॉक्टर, वैद्यकीय सल्ला हा अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे आयुर्वेदिक औषधांची माहिती किंवा आजाराची माहिती मराठी भाषेमधून मिळण्यासाठी कृपा करून आयुर्वेदा अकॅडमी हे देशपांडे यांचं चॅनल सबस्क्राईब करा, अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.